सामान्य माणसाचा आवाज बनलेल्या कोकणशाही डिजिटल न्यूज चॅनेलच्या 4थ्या वर्धापन दिनास व उद्योजक मेळाव्यास शुभेच्छा. शुभेच्छुक. वीज बिलामुळे त्रस्त आहात का? दर महिन्याला वाढणाऱ्या वीज बिलाला कंटाळलात का? आता काळजी करू नका, कारण सावंतवाडीत आले आहे श्रीराम सोलर. महाराष्ट्रात प्रथमच PM सूर्यघर मोफत वीज योजना आणि श्रीराम सोलरची खास हमी. जर सोलरने कमी युनिट दिली तर उरलेली रक्कम थेट MACB खात्यात जमा. आमचे लक्ष घराघरात मोफत वीज. घर, अपार्टमेंट, शाळा, कॉलेज, हॉटेल, कंपनी, ऑफिस, हॉस्पिटल सर्व ठिकाणी सोलर बसवण्याची सुविधा. 1 किलोवॅट, 2 किलोवॅट, 3 किलोवॅट किंवा त्यापेक्षा जास्त क्षमतेचे ऑन ग्रिड सोलर सिस्टम उपलब्ध. मोफत साईट व्हिजिट, 30 वर्ष सोलर पॅनल कार्यक्षमता वॉरंटी. प्रति महिना सोलर युनिटची हमी. फक्त 7% व्याजदरावर बँक कर्जाची सुविधा. आता घ्या स्वच्छ ऊर्जा आणि वीज बिलाला द्या कायमचा रामराम. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 0888 999 8824 0777 592 1004. श्रीराम सोलर, सावंतवाडी. वर्षानुवर्षे आपल्या सेवेत.